वसंत बोरे यांनी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आहे. स्वतः तात्या आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तात्या, कशाप्रकारे बघतात तुम्ही? तुम्ही अनेक ठिकाणी जाऊन आलात, मात्र कोणीही तुम्हाला आत्तापर्यंत दाद दिली नाही असं सध्या तरी दिसतंय. असं मला दाद दिलं नाही, म्हणजे तिकीट दिलं नाही, म्हणजे दाद दिली नाही असं होत नाही. सकारात्मक चर्चा, जो वसंत मोरे एका शहराचा एका प्रभागाचा नगरसेवक आहे, त्याला राज्याचे देशाचे नेते त्याला एक एक तास त्याच्याबरोबर चर्चा करतात, म्हणजे मला नकारात्मक मी ह्याच्यातनं काय घेणार नाही. तिकीट, निवडणुका या सगळ्या गोष्टी होत राहतात, परंतु असे विचार ज्यावेळेस लोकांकडनं मिळतात ना, तर मला वाटतं की ते त्याच्यापेक्षा कितीतरी पुढचे असतात. आणि मी आज इकडं जे आलो आहे, वंचित बहुजन आघाडीचे नेते सर्वेसर्वे प्रकाश जी आंबेडकर साहेब, अनिल भाऊ जाधव यांच्या माध्यमातून, अतुल परदेशी यांच्या माध्यमातून मला त्यांच्यापर्यंत येता आलं. गेल्या 4-8 दिवसातल्या ह्या आमच्या चर्चा आहेत आणि या चर्चेचं फलित आज झालं. आज मला इकडे येता आलं. आमचे मित्र मंगलदास बांदल यांनीसुद्धा माझ्यापुढं भेटायला यावं म्हणून तेसुद्धा सांगितलं होतं. आणि आज आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडीचे जे पुण्यातले नेते आहेत यांच्याबरोबर, कार्यकर्त्यांबरोबर सुद्धा चर्चा केली. आणि आज साहेबांच्या भेटीला आलो आहे. त्याच्यातनं आता जे काही फलित व्हायचं ते येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये होईल. एक वरिष्ठ लेवलला त्यांची एक चर्चा व्हायची आहे, ती चर्चा झाल्यानंतरनं मग खऱ्या अर्थानं जी भूमिका असेल ते वेळ आहे पुण्याच्या निवडणुकीला. त्यामुळे बाकीचे प्रचार करतात, मी 2-3 वर्ष झालं प्रचार करतो आहे, त्यामुळे जरा आता उन्हामध्ये थोडे काळे पडू द्या. नुसतं स्मार्ट स्मार्ट म्हणून चालणार नाही, तर स्मार्ट होण्यासाठी रस्त्यावरती उतरावं लागतं, जो तात्यात गेल्या 3-4 वर्षापासून रस्त्यावरती आहे. मला वाटतं की नुसतं ACमध्ये बसून डोळे गॉगल फिरवून चालत नाही, आता जरा फिरू द्या ना, जरा 40 डिग्री टेम्परेचरमध्ये फिरू द्या, त्याच्यानंतर ठरवू. दुसरीकडे बघायचं तर सुजात देखील इथे होते, त्यांनी देखील तुमची भेट घेतली आहे. एकूण सकारात्मक चर्चा झाल्याचं दिसतं आहे, असं समजायचं की संभाव्य उमेदवाराच्या ऐवजी तुम्ही उमेदवार असणार आहात आणि दोन्ही जे तुमच्या समोरचे उमेदवार आहेत त्यांना टफ फाईट असेल. नाही, टफ फाईट तर मी पहिल्यापासून म्हणतोय की मी आहे, तोपर्यंत ही पुण्याची निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये मी एकेरी होऊन देणार नाही. ही निवडणूक ही पुणेकरांची निवडणूक आहे, जे पुणेकर हातात घेणार आहेत. की मला वाटतं की पुण्याच्या अस्तित्वाची लढाई आहे. पुणेकरांना माहिती आहे की एका राष्ट्रवादीचे 2 राष्ट्रवादी झाले, एका सेनेच्या 2 सेना झाल्या, काँग्रेसमधलं कोण कुठं गेलं हे सगळे पुण्याला माहिती आहे. पुण्याच्या मतदारांनी पाहिले, या सगळ्या विषयाला सगळी लोकं वैतागलेली आहेत. आणि मला वाटतं की आत्ताच सुजात आंबेडकर साहेब इथं भेटले ना, आता ते बोलले, मला ते त्यांचे शब्द ऐकून मी आयुष्यात पहिल्यांदा त्यांना भेटलो आहे. आणि मला आता जे सांगण्यात आलं की ते आत्ता अकोल्याला होते प्रचाराला, अकोल्यावरून ते बायकार संभाजीनगरला आले आणि संभाजीनगरवरून फ्लाईटने ते आता इकडं मी येणार आहे म्हणून मला भेटण्यासाठी आज ते इथं बायप्लेन इथं आलेत. आणि आता त्यांनी एक शब्द जे बोलले ना मला, की ते माझ्या आयुष्याचं माझ्या राजकारणाचं सार्थक झाले गं ते, की मी पुणेकर आहे, माझी 2 मतं पुण्यात आहेत आणि मला चांगल्या व्यक्तीला मतदान करायला मिळते याचा मला खूप आनंद आहे. आणि मी त्यावेळेस साहेबांना सांगितलं, साहेब ती 2 मतं नाही आहेत, तुमचं 1 मत 1 लाख मतांच्या बरोबरीने आहे, त्यामुळे ती 2 मतं नाही, ती 2 लाख मतं आहेत. आणि ही 2 लाख मतं येणाऱ्या काळामध्ये या पुणे शहरामध्ये कशी कशी कुणाच्या पायाखालची वाळू सरकवतात ते तुम्हाला भविष्यात कळेल. दुसरीकडे बघायचं तर राज ठाकरे देखील प्रयत्न करताना दिसत आहेत कुठंतरी महायुतीमध्ये येण्यासाठी. या सगळ्या घटनाक्रमाकडे तुम्ही कसं बघता आहात बाहेर गेल्यावर? माननीय राजसाहेब, माननीय अमित साहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विषयावरती मी काही बोलू शकत नाही. मी 12 तारखेला तो एक अध्याय माझ्यासाठी संपला आहे, मग त्यामुळं मी त्या साहेबांच्या विषयावरती नाही बोलू शकत. पण हे समजायचं की वंचितचे तुम्ही उमेदवार असणार संभाव्य, येणाऱ्या 2 दिवसामध्ये त्याच्यामध्ये ज्या काही घडामोडी होणार आहेत बाळासाहेबांनी आता तेच सांगितलं की येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये राज्य लेवलवरती काहीतरी बोलणी चालू आहेत. येत्या 2-3 तारखेपर्यंत त्या सगळ्या घडामोडी, मग वसंत मोरे कुणाकडनं असेल, कुणाचा उमेदवार असेल, कसा लढल, कसा कुणाला घाम फोडल, त्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये तुमच्या समोर येतील. अनिल जाधव आपल्यासोबत आहेत, तुम्ही स्वतःचंच तिकीट कापलंय की 2019ला होतात, 2024लाही संभाव्य असू शकला असता. पण कसं असतं माहिती का, प्रोटोकॉलपेक्षा कोणी मोठं नसतं. पक्षाची प्रोटोकॉल असते आणि पक्षाच्या प्रोटोकॉलमध्ये एक प्रोटोकॉलपेक्षा एक आपलं आमचं पक्षच वंचित बहुजनकडे असं आहे की जनसामान्याचा पक्ष आहे, जनसामान्याच्या न्यायासाठीच मी मागच्या उभा राहिलेलो होतो आणि ते न्याय माझ्याकडून भेटलेलं नाही. परंतु यावेळेस न्याय वसंत तात्या मोरेसारख्या माणसाकडे आज ते मिळतं आहे आणि म्हणून
मला असं वाटतं वसंतात्याला आम्ही आज उमेदवारी देण्यासाठी इथपर्यंत मी खेचत आणलं म्हटलं तर चालेल की तुम्ही इकडे या, म्हणजे चांगल्या ठिकाणी तुम्ही, म्हणजे तुम्हाला खेचतात बरेच ठिकाणी आम्हालाही माहिती आहे, परंतु योग्य ठिकाणी तुम्ही या. आणि हे खेचण्यासाठी दोन माणसं होते, एक आमच्यातलं एक आमचं प्रशांत किशोर म्हणून इथं पलीकडं तर इथं एक आमचे हे आहेत म्हणजे अतुल भाऊ आहेत. ह्या दोघांनी मिळून त्यांना एक सांगितलं की बाबा तुम्ही निवडणूक लढताय पण निवडून आलं पाहिजे, उगाच काहीतरी अपक्ष लढत असेल तर अपक्षाची भूमिका वेगळी असती आणि मग आपलं कुठंतरी खेळखंडा बघतो. मग तुम्ही एक चांगल्या पद्धतीने वंचित बहुजनाची ताकद घेऊन, आणि ही ताकद खूप मोठी आहे, मागच्या वेळेस मी लढत असताना मी काही कुठली ताकद नसताना बाळासाहेबांचा चेहरा घेऊन, म्हणजे पिंपरी चिंचवड सोडून पुण्यात जाऊन लढलो आयात उमेदवार म्हणून, तरी 65,000 मतदान घेतलं. तिथलं स्थानिक उमेदवार आहे, स्थानिक उमेदवार असल्यामुळं काय आलं, तरुण आहे आणि लोकांच्या गोरगरिबांच्या गळ्यातला ताईत आहे, अहोरात्र पळणारा व्यक्ती आहे, म्हणून वंचित बहुजनाकडून हे माणूस लढलं तर 100% निवडून येणार आणि समोरच्या उमेदवाराचं घाम फोडलं म्हणून त्या माणसाला या वंचित म्हणून, आणि मी माझी माघारी घेतली. नक्कीच पुण्यामध्ये तिहेरी लढत जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळणारच आहे, मात्र तात्यांचा कुठेतरी पक्ष आत्तापर्यंत कन्फर्म झालेला नव्हता आणि त्यातच आपण म्हणायचं तर संभाव्य उमेदवार तात्या हे वंचितचे असू शकतात सध्याला तरी दिसत आहे. कॅमेरामॅन अनिल शिंदे, अभिषेक मुठाळ, एबीपी माझा, मुंबई. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.